नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत मटणाचे चाप कसे फ्राय करायचे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य अर्धा किलो चाप घेतलेले आहेत बघा, हे असे आहेत। अर्धा लिटर पाणी घेतले, थोडंसं मीठ घेतले, आपल्याला फक्त हळद लागणार आहे। आता आपण ह्याला अर्धा चमचा बघा मी छोटा हळद घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे। मी मोठं मीठ टाकलेलं आहे, बारकं टाकलं तरी चालतंय। आता हे पूर्ण सगळं लावून घ्यायचं, चांगलं कालवून घ्यायचं। सगळीकडे बघा चांगलं मी लावून घेतलेलं आहे। आणि हे बघा कुरकुरीत एकदम टेस्टी असे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते। मी कुकर गरम करत ठेवलेलं आहे। ह्याच्यामध्ये ना तेल टाकायचं ना काय टाकायचं। तर ह्याच्यामध्ये बघा हे अर्धा लिटरचा ग्लास आहे, फक्त अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण हे चाप टाकून घेऊया आणि कुकरच्या ना 3 शिट्ट्या करायच्या। 3 शिट्ट्यापेक्षा जास्त करायच्या नाहीत आणि थंड झाल्यावर मी खोलून दाखवते। 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। आता आपण कुकर खोलूया। अर्धा लिटर पाणी ओतलं होतं बघा, एकदम थोडंसं पाणी, बारके 2 चमचे असेल, 2 ते 3 चमचे। आणि बघा मटण पण ना आपलं थोडंसं अर्ध कच्चं शिजवलं, चांगलं शिजलं आहे म्हणजे तरी पण हे बघा असं। आता हे मी थोडं थंड होऊन देते। हे बघा मी काढून घेतलेलं आहे आणि बघा पाणी अर्धा लिटरमधलं एवढं पाणी राहिलेलं आहे शिल्लक। तर आपण हे थोडं थंड होऊन देऊया आणि मग कालवूया। आता हे थंड झालेलं आहे बघा। हे 50 ग्रॅम मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे। 2 चमचा आलं आणि लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे। थोडंसं मीठ घेतलेलं आहे कारण आपण शिजवताना पण टाकले। अर्धा लिंबू घेतलेलं आहे। 3 चमचे दही घेतलेलं आहे। गरम मसाला पावडर, हळद, लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली पण आहे आणि बेगडी काश्मीरी पण आहे मिक्स केलेली। धने जिरे पावडर आहे। आता आपण मिक्स करून घेऊया। पहिला आपण थोडंसं लिंबू टाकून घेऊया बघा, अर्धा लिंबू पिळून घ्यायचं। दही जर आंबट असेल तरी कमी जरी पिळलं तरी चालते। लसूण आणि आलं बारीक करून घेतले बघा। शिजवताना मीठ टाकल्यामुळे कमी मीठ टाकले। गरम मसाला पावडर 1 चमचा, धने जिरे पावडर 1 चमचा, छोटा 1 चमचा हळद आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा। ही तिखट बी आहे आणि कलर बी आहे, 1.5 चमचा टाकलेले। तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। पहिला तर मी ही कालवून घेते बघा चांगलं। मसाला बघा मी सगळं चांगलं लावून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे मक्याचं पीठ आपण थोडं थोडंसं असं टाकून कालवून घेऊया। हे चांगलं बघा आता मी मक्याचं पीठ पण ह्यात कालवून घेतलेलं आहे। चांगलं बघा सगळीकडून असं चांगला मसाला लागलेला आहे। आणि जे आपण घेतलं होतं ना 50 ग्रॅम पीठ, त्यातलं पण ही 1 छोटा चमचा, 1 ते 1.5 चमचा बघा हे राहिलेलं आहे पीठ। एवढंच बास होतं आहे पीठ त्याला। तर टाकताना बघायचं किती लागतंय ते। आता ही ना आपण ना एक अर्धा तास झाकून ठेवायचे बघा चांगलं। अर्धा तास आपण झाकून ठेवूया आणि नंतर बनवूया। अर्धा तास होऊन गेले बघा, आपण हे भिजत ठेवलं होतं, चांगलं मुरलेलं आहे ते। कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, चांगलं गरम होऊन द्यायचं। आणि हे बघा मुरल्यामुळे किती मसाला चांगला लागलेला आहे। जास्त ही टाकायचं नाही बघा मक्याचं पीठ, कारण थर त्याच्यावर लावण्यापेक्षा असं एकदम कडक छान असं क्रिस्पी असं खायला पण छान लागेल। आणि कमी सोडायचे, 2-2च मी तुम्हाला तळून दाखवते। असं फिरवून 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 ना चांगले भाजायचे कडक एकदम। दोन्ही साईडने पण बघा हे चांगले भाजलेले आहेत।
चांगले कडक भाजलेत बघा. काढते. ह्याच्यावर जास्त मसाला असेल का नाही तर मटणला कसा मसाला लागणार आतपर्यंत, म्हणून एकदम पातळ असं आवरण मी सिंपल पद्धतीनं तुम्हाला हे बनवून दाखवलेलं आहे. आता आपण बाकीचं तळूया. आणि थोडं थोडंच तळायचं बघा, जास्त एकदम तळायचं नाही, कारण आपल्याला ह्याला हलवायला पण आलं पाहिजे. तर हे पण बघा मी तळून घेतलं आहे, चांगलं भाजलेलं आहे बघा. मी तळून घेते. आता मी अशा पद्धतीने बाकीचं पण मी तळून घेते. हे तळून झालेलं आहे बघा, एकदम कुरकुरीत कडक आणि छान झालेलं आहे. जर तुम्हाला माझ्या जर रेसिपी जर आवडली असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.